नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या प्रवास या सिरीजमधली दुसरी गोष्ट ऐकणार आहोत. मागील भागात आपण ऐकलं की प्रवाशांनी एकमेकांना भूतांच्या गोष्टी सांगायचं ठरवलं होतं. त्यातील पहिली गोष्ट वाटणगाव आपण ऐकलीत. आज आपण त्याच कथेतली दुसरी गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ आपल्या नेहमीच्या व्हिडिओपेक्षा थोडा वेगळा आहे. वातावरणामध्ये आणि पर्यावरणामध्ये समतोल राखण्यासाठी प्राणी किती महत्त्वाचे असतात हे तुम्हाला या कथेमध्ये नक्की समजेल. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. धन्यवाद. दूर कुठेतरी डोंगराच्या कपारीमध्ये एक गाव होते. त्या गावामध्ये महादू नावाचा एक युवक राहत होता. एके रात्री तो कुठल्या तरी गावावरनं आपल्या घरी परत येत होता. येत असताना तो गावाच्या वेशीजवळ एक जागा आहे, तिथून येत असताना त्याला थोडीशी थंड वाऱ्याची झुळूक जाणवली. नेहमीच्या वाऱ्यापेक्षाही थोडी वेगळी त्याला भासली, पण तो गाणे गुणगुणत चालला होता. काही वेळाने त्याला असं जाणवलं की कोणीतरी त्याच्या कानाजवळ येऊन कुजबुजत आहे. त्याला असं वाटलं की त्याला भास होतोय. त्यामुळे तो थोडे झपाझप पावले टाकत गावाकडे निघाला. काही वेळ चालल्यानंतर त्याला पुन्हा असा भास झाला की कोणीतरी त्याचा हात ओढला आहे. आता मात्र त्याचे धाबे चांगलेच दणाणले. त्याला समजेना की गावाच्या या वाटेवर रात्रीचं कोणीही नसताना असे विचित्र भास मला का होत आहेत. तो झपाझप पावले टाकत गावघराच्या दिशेने जात असताना त्याला पुन्हा तीच थंड वाऱ्याची झुळूक आपल्याजवळ जाणवली आणि मागून एक आवाज आला, महादू. गावातील लोकांनी आणि मोठ्या माणसांनी त्याला सांगितलं होतं की रात्रीच्या वेळी असं आडवाटेने येत असताना मागून जर कोणी आवाज दिला तर चुकूनही मागे पाहायचं नाही. हा नियम महादू त्या रात्री विसरला होता. त्याने मागे वळून पाहताच वातावरणामध्ये एक विक्षिप्त असा हसण्याचा आवाज पसरला. त्याला कळून चुकले की ही काहीतरी अमानवीय शक्ती आहे. तो धावतच घराच्या दिशेने जाऊ लागला. त्याला वारंवार ते हसण्याचे आवाज येत होते, पण त्याने मागे वळून पाहिले नाही. तो घरी पोहोचला आणि लगबगीने त्याने आपल्या घराचे दार लावले. घरी त्यावेळी तो फक्त एकटाच होता. घाबरत घाबरतच थरथरत्या अंगाने तो त्या रात्री झोपी गेला. सकाळी जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याला त्याचं डोकं खूप जास्त जड वाटत होतं आणि खांद्यावरही खूप ओझं आहे असं त्याला भासू लागलं. त्याला सुधरेना की हे सर्व काय आहे. रात्री त्याने असं कुठलं कामही केलं नव्हतं ज्यामुळे त्याच्या खांद्यावर उसण भरेल. तो घाबरला. त्याला वाटले वाईट शक्तीने नक्की आपल्यावर ताबा मिळवला असणार. हे सर्व विचार त्याच्या डोक्यात सुरू असतानाच त्याच्या घराचं दार वाजलं. जेव्हा त्याने दार उघडून पाहिलं तर त्याची आई आली होती. आई म्हणाली, अरे मामाकडे काल मुक्कामालाच गेले होते मी. मला वाटलं तू येणार नाहीस. त्यावर तो काहीच बोलला नाही. काही वेळानंतर तो थोडा विचित्र वागू लागला. तो त्याच्या आईला म्हणाला, मला मटण खायचं आहे. त्याची आई म्हणाली, अरे सकाळी सकाळी कोणी मटण खातं का? हवं तर दुपारच्या जेवणाला बनवते मी. त्यावर तो आईवर चिडला आणि म्हणाला, तुला सांगितलेलं कळत नाही? मला मटण खायचं आहे, मटण लवकर बनव. त्याची आई घाबरली. तिला वाटलं हा नक्कीच रात्री दारू बिरू पिऊन आलेला असणार, त्यामुळे अशी विचित्र गोष्टी त्याला पाहिजेत सकाळी सकाळी. त्याच्या आईने त्याला मटण बनवून दिले. ते खात असताना तो आधाशासारखा एखाद्या प्राण्यासारखा खाऊ लागला, जसे तो खूप दिवसांपासून भुकेला आहे. त्याची आई म्हणाली, अरे हो, जरा व्यवस्थित तरी खा, असा काय खातोयस? त्यावर तो त्याच्या आईला जळजळता कटाक्ष टाकत म्हणाला, म्हातारे तुझं काम कर. त्याच्या आईला आता शंका आली. तिचा मुलगा तिच्याशी असा कधीच बोलत नव्हता. तिला समजले की हे काहीतरी वेगळंच आहे तिच्या मुलाच्या रूपात. तसे तिने गावातील एका मांत्रिकाला भेट दिली आणि त्याला घडलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या. त्यावेळी तिचा मुलगा दुपारी झोपलेला होता. त्या मांत्रिकाने तिला विचारले, कुठे गेला होता आणि केव्हा आला? त्यावर ती म्हणाली, काल रात्रीच आलाय, तो गावी गेला होता. त्यावर तो मांत्रिक म्हणाला, बरोबर आहे, तो नक्कीच त्या वेशीकडनं आलाय आणि वेशीकडनं काल आल्यामुळे त्याला हा सर्व त्रास होतोय. त्याच्या आईला काहीच समजले नाही. त्याची आई म्हणाली, म्हणजे? त्यावर तो मांत्रिक म्हणाला, अहो काल अमावस्या होती आणि त्या वेशीकडनं तो आलाय, त्यामुळे त्याला हे सर्व
त्रास होत आहेत. त्या बाईला काहीच समजेना. तो म्हणाला, तुम्हाला माहीत आहे आपल्या गावामध्ये मनुष्य वगळता असा कुठलाही प्राणी नाही आहे जो मांस भक्षण करत असेल. त्याच कारणामुळे आपल्या गावामधील जी काही घाण आहे ती आपण गावाच्या एका विशिष्ट ठिकाणी टाकतो. त्या ठिकाणी टाकल्यानंतर जे वाईट आत्मे असतात ते त्या जागी आकर्षित होतात आणि त्या जागेला त्यांनी पूर्णपणे झपाटले आहे. कोणी हुकून चुकून जर अमावस्येच्या रात्री त्या जागेवरून आला तर त्याला हा त्रास होत असतो. गावामध्ये मी बऱ्याच ठिकाणी या सर्व गोष्टी सोक्षमोक्ष लावण्यासाठी जात असतो. आता बहुतेक तुमच्या मुलासोबतही तेच झालं आहे आणि ते भूत मला उतरवावं लागणार. महादूच्या आईच्या अंगावर सर्रकन काटा आला. त्यांना कळून चुकले की हा प्रकार आपण समजतो तसा साधा नाही. तो मांत्रिक महादूच्या घरी गेला आणि त्याने काही वेळ मंत्रतंत्र करून महादूला शुद्धीवर आणलं. आता तो अगदीच व्यवस्थित वागू लागला होता. मग त्या मांत्रिकाने रात्री घडलेला सर्व प्रकार त्याला विचारला. तसे तो सांगू लागला की रात्री येत असताना त्याला असा भास झाला की कोणीतरी त्याला आवाज देतंय आणि त्याने मागे वळून पाहिलं. हे बोलताच तो मांत्रिक घाबरला. तो म्हणाला, म्हणूनच तुला हा त्रास झालाय. कधीही अंधाऱ्या वाटेने येत असताना जर मागून तुमच्या नावाने हाक आली तर समजून घ्या की काहीतरी विचित्र गोष्ट आहे. महादू आता बरा झाला होता, पण महादूच्या आईने एक गोष्ट खूप मनावर घेतली होती. मांत्रिक तिला बोलला होता की गावामध्ये भक्षण करणारा प्राणी नसल्यामुळे हा त्रास झाला आहे. त्यामुळे तिने ठरवलं की गावामध्ये आता मांस भक्षण करणारे प्राणी पाळायचे, जेणेकरून ते सर्व घाण साफ करतील, परिसर स्वच्छ राहील आणि दुष्ट आत्मे त्या जागी येणार नाहीत. त्या दिवसापासूनच त्याच्या आईने गावातील लोकांना बजावून सांगितले की आपल्या सर्वांना घरात एकतरी मांसाहारी प्राणी पाळायचा आहे. त्यानेच आपलं गाव स्वच्छ होऊ शकेल आणि अशा सर्व गोष्टी गावात घडणार नाहीत. तसे गावातील सर्व लोक त्या प्रयोगासाठी तयार झाले आणि गावातील सर्व लोकांनी घरी एकतरी कुत्रा किंवा मांजर पाळली. काही दिवस लोटले. गावामध्ये घडणाऱ्या घटना कमी होऊ लागल्या. परिसर स्वच्छ झाला आणि प्रसन्न त्या गावात वाटू लागलं. तसे त्या बाईने मांत्रिकाचे आभार मानले. महादूसुद्धा त्या मांत्रिकाजवळ जाऊन त्यांचे आभार मानू लागला. त्या दिवसानंतर गावामध्ये अशा विचित्र घटना कधीच घडल्या नाहीत. मित्रांनो, तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट नक्की करा. धन्यवाद.